नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोलंबी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोलंबी. त्यासाठी लागणारं साहित्य: कोलंबी, कांदा, टोमॅटो, आलं, मिरची, लसूण, कढीपत्ता, लिंबू, टोमॅटो, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ आणि तेल. चला मग आता कृती करू. आपण कोलंबी घेतली आहे. त्यामध्ये 1 चमचा मसाला, गरम मसाला, हळद, मीठ आणि लिंबू पिळून घेऊ आणि ते चांगलं आता मिक्स करून घेऊ. त्याला मग आता पुढली कृती बघूया. आपण पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालू. कांदा आणि कढीपत्ता. आता चांगला परतून घेऊया. कांदा परतून झाला आहे, त्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट, आपण आता मिक्स करूया. टोमॅटो, टोमॅटो भाजून झाला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मसाला, थोडीशी हळद, तर आपण पहिली घातलेली आहे, आणि गरम मसाला. ते छान परतून घ्या. त्यामध्ये आपण आता कोलंबी घालूया आणि ती चांगली मिक्स करून घेऊ. आता आपण त्याला 5 मिनिटं वाफेवर ठेवूया.
आपली कोलंबी ही बघा तयार झालेली आहे मस्तपैकी. त्यामध्ये आता आपण थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घातलेली आहे. पुदिनाने छान चव येते. ही आपली कोलंबी तयार झाली. पण आता गॅस लावूया. ही आपली कोलंबी तयार आहे. ही कृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि खायला या.